नमस्कार, मी विजय काळे. SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. सध्याचं विद्यमान महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत विदारक स्थितीमध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे. पक्ष फुटत आहेत, निष्ठावंत फुटत आहेत आणि मग अशा परिस्थितीमध्ये स्वतः एक भूमिका घेणं, त्या भूमिकेवर ठाम राहणं, त्या विचारधारेबरोबर जाणं, अशी ही माणसं आपल्याला राजकारणात दिसत आहेत. महाराष्ट्राच्या विद्यमान आणि वर्तमान राजकारणाचा चिखल झाल्यानंतर शरद पवार सध्या महाराष्ट्रभर फिरत आहेत, त्यांच्या पाठोपाठ अजित पवार फिरत आहेत आणि शिंदे गटात फूट पडल्यानंतर जी न्यायालयीन लढाई झाली, जे वाद झाले, तसे वाद काही राष्ट्रवादीमध्ये न्यायालयीन पातळीवर दिसत नाहीत. कार्यकर्त्यांमध्ये जाणं, कार्यकर्त्यांशी बोलणं, आपली भूमिका कार्यकर्त्यांना समजावून सांगणं, अशा दोन्ही बाजूच्या या लढाया आहेत. कोल्हापूरमध्ये 25 ऑगस्ट रोजी ऐतिहासिक दसरा चौकामध्ये शरद पवार साहेब निष्ठावंतांचा निर्धार मेळावा घेणार आहेत आणि मेळावा घेण्यापाठीमागे त्यांची काय भूमिका असणार आहे, एकूण त्यांनी काय मतं या संदर्भात व्यक्त करणार आहेत, या सगळ्या अर्थाने आज आपण माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते आदरणीय राजीव आवळे यांच्याशी बोलणार आहोत. ते आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. साहेब, सुरुवातीला SP9 मध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मला पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की सध्याचं महाराष्ट्राचं जे राजकारण आहे ते राजकारण भूमिकेशी फारकत घेणार आहे असं वाटतंय? नक्कीच. आता या महिन्या 2 महिन्यामध्ये जी काही राज्यात परिस्थिती घडली, एकत्रित देशामध्ये जी काही सत्ताधाऱ्यांच्याकडनं प्रकार घडायला लागले, निष्ठावंतांना बाजूला काढायचं, राजकारणातून या सत्तेचा म्हणजे सगळ्या सत्तेतनं प्रशासकीय यंत्रणेचा गैरवापर करायचा आणि निष्ठावंतांना फोडायचं आणि मग जी काही मूलभूत शक्तीस्थळ आहेत त्यांना कमकुवत करायचं काम जे काही सत्तेच्या माध्यमातून या देशात सुरू आहे, त्याच्या विरोधामध्ये जनसामान्यांच्या मध्ये फार मोठा तीव्र राग सुरू आहे. आणि याच भावनेचा आदर करत आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा त्या गोष्टीची चटके बसले आणि मग राष्ट्रवादीमध्ये सुद्धा असं निष्ठावंतांना बाजूला करायचं आणि मग त्यांना सत्तेचा गैरवापर करून त्यांना भीती दाखवून त्यांना त्यातनं बाजूला करायचं आणि मग त्यांच्या नेत्यांना एक वेगळ्या पद्धतीचं प्रेशर करायचं, हे काही सत्तेचा उपयोग करून सुरू झालेला आहे. या सगळ्या गोष्टी आम्हाला सगळं दिसायला लागल्या आणि आपणही त्या गोष्टीची जवळून माहिती घेतला असणार आहे. एका बाजूला जे राष्ट्रवादीतून फुटून बाजूला गेले ते शरद पवार साहेबांना विठ्ठल म्हणतात आणि त्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरले असंही म्हणतात. खरंच विठ्ठलाला बडव्यांनी घेरलंय का वेगळ्या कारणासाठी हे सत्तेचं बघितलं? हे खरं तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. जी माणसं गेली ती सगळी भारतीय जनता पक्षानं सत्तेचा गैरवापर करून, जी ईडीचा उपयोग करून, CBIचा उपयोग करून जी प्रमुख माणसं आहेत त्यांना कोणत्या ना कोणत्या कारणात अडकवायचं आणि त्यांना कारवाईचा धाक दाखवायचा, त्यांना भीती घालायचं आणि त्यांना त्या पद्धतीनं घ्यायचं, आपल्यामध्ये पक्षामध्ये समजून घ्यायची, अशा पद्धतीचं जी रीत सुरू आहे. हे सगळं बघितलं की असं वाटतंय की ही माणसं प्रेमापुटी तिकडे गेलेली नाहीये, ही भीतीपुटी तिकडे गेलेली आहे आणि आमच्यावर कारवाई होईल आणि मग कारवाई झालं तर आपल्यावर फार मोठी किंमत मोजावी लागेल म्हणून या भीतीपुटी ही सगळी माणसं तिकडे गेली आणि म्हणून ही म्हणतात. म्हणून त्यांच्या ज्या माणसं आदरणीय पवार साहेबांच्यामुळे जी माणसं गेली महाराष्ट्रातली, सगळेच जी काही नेते मंडळी आहेत, या माणसांची ओळख पवार साहेबांच्यामुळे देशात राज्यात निर्माण झाली. पवार साहेबांनी राष्ट्रवादी जर काढली नसते तर ही मंडळी कधी राज्यात नावारूपाला आली नसती, कधी मंत्री म्हणून कोणाला ओळख सुद्धा झाली नसती. पण पवार साहेबांनी राष्ट्रवादी काढली आणि मग सामान्य माणसाला सुद्धा, अल्पसंख्याक माणसाला सुद्धा राज्यात कितीतरी वेळा मंत्रीपद दिली आणि म्हणून राष्ट्रवादीत हे म्हणून कुठेही गेली तरी आज त्यांच्या मनात विठ्ठल म्हणून आदरणीय पवार साहेबात असणार आहे. ज्या 9 मंत्र्यांनी शपथ घेतली, म्हणजे नाशिकमध्ये भुजबळांच्या मतदारसंघात पवार साहेब गेले, बीडमध्ये मुंडेंच्या गेले आणि आता कोल्हापुरात मुश्रीफांच्या येत आहेत, पहिल्यांदा 9 मंत्र्यांना टार्गेट केले का तुम्ही? नाही, असं काही हा गैरसमज आहे. हा कुणाला टार्गेट करणारे पवार साहेब नाही. पवार साहेब वयाची 83 वर्ष झाले तरी अजून प्रत्येक जिल्ह्यात जातात, तालुक्यात जातात आणि लोकांच्या समस्या समजावून घेतात. 9 लोकांना महत्व आधी पवार साहेबांनी दिलंच नाही. त्यांनी गेले ते रुटीन प्रमाणे आज देशातल्या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये प्रमुख एक सगळ्यांना एकत्रित करणारा एक आश्वासक चेहरा म्हणून पवार साहेब बकड आहे. बरोबर. आणि मग पवार साहेबांना कमकुवत करायचं, पवार साहेबांची नाळ ही सामान्य माणसाची जुळलेली आहे आणि म्हणून पवार साहेबांना जरा कमकुवत करायचं, त्यांना डिस्टर्ब करायचं राजकारणामध्ये, हे जे काही सूत्र सुरू झालंय
या सगळ्यांच्या विरोधामध्ये लोकांच्या जनजागृती व्हावी. लोकांना सुद्धा सत्ताधारी काय चालू केलंय, म्हणजे विकासाचं राजकारण बाजूला राहिलं, विषमतेचं राजकारण करायचं, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचं आणि सत्तेचा गैरवापर करून लोकांच्या मध्ये भीती निर्माण करायची, हे जे सुरू झालेलं आहे एका प्रकारे लोकशाहीपेक्षा हुकुमशाही सुरू झालेली आहे देशात. या विरोधामध्ये आदरणीय पवार साहेब लोकांच्या जनजागृती करतायत. ते काही कुणाला टार्गेट करायला फिरत नाही. त्यामुळं पवार साहेब हा आपला अजेंडा घेऊन काम करायला लागले, कुणाला टार्गेट करण्यासाठी नाही. अजून निवडणुका खूप लांब आहेत. सध्या असं म्हटलं जातं, म्हणजे तुम्ही आता तरुणांच्यात काम करता आहात, महाराष्ट्रामध्ये डबल आर पॅटर्न चालेल, रोहित पवार आणि रोहित पाटील. तरुणांमध्ये हा पॅटर्न चालेल असं वाटतंय का? नक्कीच चालेल. का चालणार नाही? कारण परवाच रोहित पवार साहेबांचं जर आमदारांचं अधिवेशनातलं भाषण जर त्यांचं ऐकलं तर तरुणांच्या रोजगाराविषयी त्यांनी फार मोठं आणि चांगलं सगळ्यांना विचार करायला लावेल असं भाषण त्यांनी त्या ठिकाणी तासभर केलं. कोणी कशा पद्धतीने भाषा, आता सध्या परिस्थिती काय आहे, तरुणांना रोजगार देण्यापेक्षा तरुणांची मनं भडकवायची, तरुणांच्या मनामध्ये विष निर्माण करायचं, एखाद्या कुठल्याच जाती धर्माला टार्गेट करायचं, एवढाच विचार जो पसरवला जातोय आणि त्याच्यावरती त्याला फूक मारायची आणि मग स्वतःची राजकारणाची पोळी भाजायचं काम सुरू आहे. हे सगळं सुरू असताना रोहित पवार असतील यांनी तरुणांना रोजगार निर्माण करण्याविषयी, आपल्या मतदारसंघात MIDC आली पाहिजे किंवा महाराष्ट्रातले बाहेर जाणाऱ्या उद्योगधंद्याविषयी चर्चा करत नाही, पण त्याच्यासाठी आपली केंद्रातली सत्ता त्याचा उपयोग करून भारतीय जनता पक्ष गेलेल्या उद्योगधंद्यांना कधी आणत नाही. मग हे सगळं परिस्थिती आदरणीय रोहित पवारांनी मांडली आणि त्याच्यामुळे तरुणांच्या मध्ये आता एक तरुणांचा आयडॉल म्हणून त्या ठिकाणी आहेत. आणि आर पाटलांचे रोहित पाटील हे आपल्याला माहिती असते, हुबेहूब आर पाटील साहेबांची वक्तृत्व शैली त्यांनी घेतली असं म्हणलं तर ते चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे तरुणांच्या मध्ये एक चांगली क्रेज त्यांची निर्माण होते. 25 तारखेला पवार साहेब दसरा चौकात सभा घेत आहेत. श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना अध्यक्ष केले. लोकसभेचा शेकडू ठोकायची चिन्ह आहेत काय? नाही, अजिबात नाही, तसं काही नाही. खरं तर मी तर असं सांगेन की आदरणीय पवार साहेबांच्या सभेला छत्रपती शाहू महाराज उपस्थित राहतात, यावरूनच अखंड महाराष्ट्राला हा संदेश गेला की पवार साहेब हे खरे निष्ठावंत पुरोगामी विचाराचे खंदे समर्थक आहेत. छत्रपती शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, या सगळ्या महापुरुषांचं विचार घेऊन जाणारे खरे पुरस्कर्ते, खंदे समर्थक म्हणून पवार साहेब राजकारणात काम करतायत. हे आदरणीय छत्रपती शाहू महाराजांच्या उपस्थितीवरून या ठिकाणी दिसतं. त्याला राजकारणाचं स्वरूप अजिबात नाही आहे. कारण अशा पुरोगामी विचार घेऊन जाणाऱ्या एक नेत्याला तुम्ही पुढे चला, त्यांना पाठबळ देण्यासाठी छत्रपती शाहू महाराज त्या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. कोणताही राजकीय त्यामध्ये कुणी त्याचा संदर्भ घेऊ नये. निष्ठावंतांचा निर्धार मेळावा तुम्ही घेता 25 तारखेला पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये. निष्ठावंतांचा निर्धार मेळावा असं नाव का द्यावं असं वाटतं? म्हणजे निष्ठावंत फक्त तुमच्याकडेच राहिलेत असं म्हणायचं का? खरंच आहे ते निष्ठावंतांचं याच्यासाठी की या मधल्या बंडखोरी मिळेल ही मंडळी पवार साहेबांना राष्ट्रवादीला सोडून जी बाजूला गेली आणि आता 2-3 नंबरची जी सत्तेशिवाय पवार साहेबांच्यावर प्रेम करणारी, त्यांच्या विचारधारेवर प्रेम करणारी, त्यांच्या कार्यशैलीवर प्रेम करणारी जी कार्यकर्ते आहेत, अगदी सामान्य कार्यकर्ता, तोच आता सत्तेशिवाय सुद्धा आम्ही पवार साहेबांना पाठबळ देणार, किती अडचण आली तर मी पवार साहेबांच्यावर राहणार, असं छट्टू टोकून ती माणसं पुढे आले. त्यामुळे हा निष्ठावंत सगळा आता राहिलेला. किती संकट आले तर आम्ही तुमच्यावर राहणार हे सांगण्यासाठी जी काही कार्यकर्ते राहिले ती निष्ठावंत आहेत. आणि म्हणून या निष्ठावंतांचा एक निर्धार आहे उद्याच्या काळामध्ये की या देशातल्या सगळ्या विषमतेचं राजकारण करणाऱ्या जी सत्ताधारी आहेत किंवा राज्यात काम करणारी जी काही एक हुकुमशाहीला खतपाणी घालणारी जी काही मंडळी आहेत, या सगळ्या मंडळींच्या विरोधामध्ये एक निर्धार करायचा आहे आणि समतेचं राजकारण, विकासाचं राजकारण भविष्यामध्ये व्हावं याचा निष्ठावंतांच्या माध्यमातून आपल्याला निर्धार करायचा. शेवटचा एक प्रश्न साहेब, तुम्ही मगाशी असं म्हणालात की पवार साहेब तिसऱ्या आघाडीचं नेतृत्व करू शकतात आणि सगळ्या पुरोगामी पक्षांना एकत्र आणून ते प्रस्थापित पक्षांच्या विरोधात आवाज उठवू शकतात. येत्या काळामध्ये ही आघाडी 100% टिकेल असं वाटतं? यशस्वी होईल हा नंतरचा भाग आहे, पण टिकेल असं वाटतं? नक्की टिकणार. आज खरं तर आपल्याला माहिती असेल महाराष्ट्रातली 2 मराठी माणसांची अस्मिता सांभाळणारे पक्ष म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी, ही मराठी माणसांचं नेतृत्व करणारी पक्ष आणि तीच कमकुवत करणारी भारतीय जनता पक्षाने त्या 2 पक्षाला टार्गेट केलं. सगळी यंत्रणा वापरून आपल्या चांगल्या माणसांना त्याकडे फोडून घेतलं. सत्तेचा कसा गैरवापर म्हणजे एक हुकुमशाही पद्धतीने हे पक्ष
या ठिकाणी डिस्टर्ब करण्याचं काम जे केलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आदरणीय पवार साहेबच सगळ्या, मग ममता बॅनर्जी पासून असून दे किंवा राज्य, सगळे जे काही देश पातळीवरती विविध आघाड्या प्रादेशिक पक्षांचं नेतृत्व करणारे जे नेते आहेत, इथं की दिल्लीचे अरविंद केजरीवाल सुद्धा असतील, या सगळ्या माणसांना एका धाग्यात बांधण्याचं काम एक ज्येष्ठत्व म्हणून आदरणीय पवार साहेब करतायत. आज किती काही कुणी इकडे तिकडे गेलं असलं तर पवार साहेबच त्या सगळ्या तिसऱ्या आघाडीचं नेतृत्व करायला लागले आणि तेच या इंडियाचं जे काही नेतृत्व करायला लागले ते खरं आहे की पवार साहेब ज्येष्ठ आहेत आणि वयाचे 83 वर्ष झाले तर या सगळ्यांना एका समान धागेत ते गुंततायत. त्यामुळे त्यांचा सगळ्या त्यांच्या नेतृत्वावरती पवार साहेबांच्या वरती विश्वास आहे. म्हणून त्यामुळे इंडिया ही आघाडी टिकणार आणि यशस्वी सुद्धा होईल. आज आपल्या स्टुडिओमध्ये माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते राजीव आवळे होते. एकूणच 25 तारखेच्या सभेसंदर्भातली त्यांनी भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे की आदरणीय छत्रपती श्रीमंत शाहू महाराज जरी या कार्यक्रमाचे अध्यक्ष असले तरी या पाठीमागे कुठलाही राजकीय वास नाही. फक्त शरद पवारांचं पुरोगामीपण सिद्ध करण्यासाठी किंवा त्यांना पाठिंबा देण्यासाठी छत्रपती या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत आणि जे फुटून बाजूला गेलेले आहेत ते भीतीपोटी बाजूला गेलेले आहेत, ईडीच्या भीतीपोटी गेलेले आहेत आणि विठ्ठलाला काही बडव्यांनी घेरलेलं नाही. शरद पवारांची विचारधारा देश तारू शकते. या देशातल्या प्रत्येक माणसापर्यंत पवार साहेब पोहोचलेले आहेत आणि त्यांचा शेवटी आशावाद असा आहे की तिसरी आघाडी पवार साहेब बांधू शकतात आणि यशापर्यंत घेऊन जाऊ शकतात. वयाच्या 83व्या वर्षी सुद्धा हा संघर्ष योद्धा लढतो आहे. म्हणजे प्राचार्य शिवाजीराव भोसले म्हणाले होते की तरुण कुणाला म्हणायचं, ज्याचे केस पांढरे झाले असले तरी चालतील पण ज्याचं मन हिरवं आहे त्याला तरुण म्हणायचं. तर हा हिरव्या मनाचा 83 वर्षाचा तरुण आजही सामान्य माणसांमध्ये जातो आहे. जिथं संघर्ष आहे तिथंच उत्कर्ष आहे असं खांडेकर म्हणाले होते आणि संघर्ष हा शरद पवार साहेबांना काही नवा नाही. त्यामुळे शेवटी एकूणच यांच्या कामाबद्दल, पवार साहेबांच्या निष्ठेबद्दल असं म्हणता येईल, हे संघर्षा तुझे ऐसे बळ पाहिजे, पत्थरालाही आली बघ कळ पाहिजे, कुणी लाख बांधो सूर्य दावणीला, काजव यांची एक चळवळ पाहिजे. ही विचारांची, निष्ठावंतांची एक चळवळ घेऊन समाजामध्ये उजेड पेरण्यासाठी हा निष्ठावंतांचा निर्धार मेळावा पवार साहेब घेत आहेत असं मत आदरणीय माजी आमदार राजीव आवळे यांनी व्यक्त केलं. साहेब, स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी बोललात, मनापासून धन्यवाद देतो. तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रदेश प्रवक्तेपद मिळालं त्याबद्दल तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. येत्या काळामध्ये शरद पवार गटातून राष्ट्रवादीचं तुमच्यासारखा एक उमदा आमदार महाराष्ट्राला मिळावा याही तुम्हाला शुभेच्छा देतो. अशाच व्यक्तिमत्वांसह कायम आपण भेटत राहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा SP9 मराठी, युअर टाइम युअर न्यूज. धन्यवाद.